आता पण बघूया और स्टेप बाय स्टेप हायलाइट्स बिकॉज मम्मी पप्पा झोपले. माझा कलर येतो ब्ल्यू तर मी पण ब्ल्यू घातलाय. समजून त्यानंतर आपल्याला आता पटकन हेअर ड्राईंग केसांना हायलाइट. सो मी जेव्हा फर्स्ट टाइम माझ्या हेअरला हायलाइट केलेलं होतं तेव्हा मी घरीच केलं होतं आणि तेव्हा सगळे मला विचारते कुठून केलं कुठून केलं कोणत्या पार्लर मधून केलं. तर मी तेव्हा सांगितलं त्यांना की मी घरीच केलंय बट कोणाला विश्वास बसत नव्हता कोणाला ट्रस्ट नव्हता. सो आज मला खूप वर्षांनी त्या गोष्टीची आठवण आली आणि मी म्हटलं ओके आता माझं चॅनल आहे युट्यूबवर तर मी आज दाखवू शकते त्यांना. सो येस मी जेव्हा मी एकदाच फक्त पार्लरमधून केलं होतं तेव्हा त्यांनी म्हणजे एका म्हणजे आता आपल्याला फक्त ही स्ट्रेट एवढ्या आपल्या हेअरला करायचे तर त्यांनी ह्याचे 200 रुपये घेतले होते. अँड तेव्हा मला असं वाटलं की मी हे घरीही करू शकते फक्त 160 रुपीज मध्ये. म्हणजे मी हे जे मागवलंय स्ट्रीट्सचं हायलाइट कलर हे फक्त 160 रुपीज मध्ये मिळतं तुम्ही मेडिकलमधून घेतला तर. पण ऑनलाईन काहीतरी वेगळेच प्राईज आहेत त्याचे. सो मी घेतले इथे स्ट्रीट्सचं अल्ट्रा हायलाइट्स कलर हायलाइट किट. सो मी ही शेड सॉफ्ट ब्लॉन्ड शेड घेतलेली आहे हे फक्त 160 रुपीजला मिळते. यासोबत आपल्याला एक ब्रश मिळतो ग्लोव्स मिळतात त्यानंतर कंडिशनर मिळतं डेव्हलपर मिळतं अँड ब्लॉन्डर पावडर मिळते. सो आज मी तुम्हाला दाखवणार आहे स्टेप बाय स्टेप आपल्या हेअरला घरच्या घरी कसं हायलाइट करतात. सो बघूया आपण. अँड प्लीज गाईज माझ्या चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर अशा नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सो या आता आपण बघूया स्टेप बाय स्टेप हायलाइट्स. सो लेट्स गो. सो मी जरा क्लोज आहे बिकॉज तुम्हाला दिसलं पाहिजे. सो बघा हे बघा माझे हेअर आता ब्लॅक आहेत आणि मम्माला माहिती नाही आहे आता रात्रीचे वाजलेत 11:30 आणि मी आता शूट करते बिकॉज मम्मी पप्पा झोपलेत. असं काही नाही म्हणजे एवढं बोलत नाही पण तिचं असं असतं ग कशाला कला करते एवढे चांगले आहेत तुझे. बट मला आवडतं हायलाइट. सो आता यामध्ये काय काय असतं ते मी तुम्हाला दाखवते. हे एक डेव्हलपर असतं म्हणजे एक लिक्विड फॉर्मॅटमध्ये असतं त्यानंतर एक बॉन्डर पावडर असते स्ट्रीक्सची बॉन्डर पावडर असते ती यात मिक्स करायची असते 1:2 मध्ये. त्यानंतर एक ब्रश दिलाय त्यांनी आपल्याला म्हणजे हेअरला लावायला बट मी ब्रश यूज नाही करत मी ते ग्लोव्स घालून मी हातानेच लावते बिकॉज ते नीट लागतं. सो त्यानंतर आपल्याला दिलंय कंडिशनर बिकॉज जेव्हा आपण हेअर वॉश करू तेव्हा त्यानंतर हे आपल्याला अप्लाय करायचंय अँड त्यानंतर ग्लोव्स जे आपल्याला हँडमध्ये घालून नंतरच हायलाइट करायचंय अँड त्यानंतर एक इन्स्ट्रक्शन पेपर दिलेत म्हणजे कसं काय किती वेळ ठेवायचं. तर इथे त्यांनी दिलंय 1/2 तास बट आपण चेक करत राहायचं कसं कलर येतोय वगैरे कलर येणार वगैरे. जर तुमचे हेअर जर पातळ असतील तर तुमचा लगेच कलर चढतो जर जाड असतील तर नाही चढत. सो आपल्या हेअरवर डिपेंड करतं ते. सो हे सगळं त्यांनी लिहून दिलेलं आहे. सो एवढं सगळं असतं आणि एक बॉल दिलाय म्हणजे एक चट्टस प्लास्टिकचं त्यांनी बॉल दिलाय बिकॉज आपल्याला ते ब्लेंड करायचं त्यामध्ये. सो आता आपल्याला पहिले घ्यायचे ही पावडर ही आपल्याला कट करून घ्यायची मस्तपैकी. ओके सो मी इथे सगळीच पावडर घेते बिकॉज मला लागेल असं मला वाटतंय बट मी थोडीशी पावडर ठेवते बघा मी थोडीशीच पावडर घेतलेली आहे इथे आणि थोडीशी हाफ ठेवलेली आहे बिकॉज बघू कसं लागतंय वगैरे. माझ्या कारण का हेअर आता शॉर्ट झालेले आहेत लॉंग हेअर राहिलेले नाही आहेत माझे. सो मी थोडीशीच घेतली आहे लागलं तर परत मिक्स करूया आणि हे डेव्हलपर आहे.
सो ते डेव्हलपर आता मी कट करून घेते. इथे डेव्हलपर पण अंदाजे आपल्याला घ्यायचे 1:2 मध्ये. ओके, म्हणजे जी पावडर जी असते ती जरा कमी प्रमाणात घ्यायची असते, बिकॉज त्यांनीच आपले हेअर आहेत ते हायलाइट होतात. सो ते जरा कमी घ्यायचे आपल्याला. आणि हे पूर्ण डेव्हलपर घेतलं लिक्विड फॉर्मॅटमध्ये, ते पूर्ण घेतलं तरी चालेल. सो मी हे पूर्ण डेव्हलपर आणि पावडर इथे मिक्स करते. दिसते पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याचा कलर येतो ब्ल्यू अँड मी पण ब्ल्यू घातलाय. सो मॅचिंग मॅचिंग. सॉरी गाईज, असा थोडासा बचपना माझ्यामध्ये आहे. सो तो कॅमेरा समोर मी कधी कधी येतो. आता आपलं ब्लेंड करून इथे पूर्ण झालेलं आहे. हे बघा, पूर्ण ब्लेंड करून झालेलं आहे प्रॉपर. त्यानंतर आता आपल्याला घालायचे पहिले, सर्वात पहिले हँड ग्लोव्स. ओके, बिकॉज हे हाताला लागता कामा नये, बिकॉज हे चांगलं नसतं. सो या हे ग्लोव्स मस्त घालून घेते मी. सो आपण भेटूया ग्लोव्स घातल्यानंतर. सो आता आपले ग्लोव्स घातलेले आहेत आपण. अँड त्यानंतर हे जे मिक्स केलेलं आपले पावडर अँड ब्लेंडर आहे, पावडर अँड डेव्हलपर आहे, हे आपल्याला असं घ्यायचंय. तुमच्यावर आहे, मला तर पूर्ण ओमरे करायचंय. ओमरे म्हणजे फक्त आपल्या हेअर्सला खाली केलं जातं हायलाईट, त्याला म्हणतात ओमरे. ओके, सो मी ओमरे करणार आहे. आणि फक्त मी हे पुढचे दोन बट आहेत, म्हणजे या नीट दोन साईडला दोन बट्सला लावण्यासाठी मी मधून भांग पाडलेला आहे. आणि या दोन बट्सला मला पहिले हायलाइट करायचं आहे. सो ही फर्स्ट बट मी हायलाइट करणार इथे. ओके, सो हे आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचंय. आणि सर्वात महत्वाची गोष्ट मी विसरली, ती म्हणजे आपल्याला एक फॉइल पेपर लागणार आहे. फॉइल पेपर, यु नो, म्हणजे आपण हीट, म्हणजे फॉइल पेपर आपण जे चपात्यांना वगैरे युज करतो किंवा आपल्याला गरम राहण्यासाठी आपण युज करतो, तर हे आपल्याला काय युज करायचंय, बिकॉज आपले हायलाइट्स पटकन होण्यासाठी. येस, मला इथे या बटला पहिले हायलाइट करायचंय. तर आपल्याला हा जो फॉइल पेपर आहे तो असा ठेवायचा आहे. अँड इथे आपल्या ठेवलंय आणि हे आपल्याला असं लावायचं आहे. बट मी ते युज नाही करते ब्रश, मी हातानेच करते, बिकॉज हात फोल्ड करायचा आहे. सो सी, मी इथे माझी एक बट अशी पूर्ण फोल्ड केलेली आहे या फॉइल पेपर मध्ये, बिकॉज हे पटकन हायलाइट होईल. त्यानंतर मी ही बट घेणार आहे फोल्ड करून. ओके, बाकीचे केस आपल्याला पूर्ण पाठी टाकायचे आहे. आपल्याला ह्याला फॉइल पेपर लावायचंय. साई नो, मी पागल दिसते. हे जे हायलाइट झालेले हेअर आहेत माझे, त्याला मी असं हे करून इथे क्लिप लावून घेऊती, बिकॉज ते मध्ये मध्ये यायला नको माझ्या फेसवर. त्यानंतर आपल्याला आता या खालच्या पार्टला, हेअरच्या खालच्या पार्टला म्हणजे ओमरे ज्याला म्हणतात, ते करायचंय. सो लेट्स स्टार्ट. सो हे आता कसंही केलं तरी चालेल, बिकॉज तुम्हाला खालच्या ओव्हरऑल केसांना पूर्ण करायचं आहे. सो मी हे पूर्ण असं माझं हाईट नुसार लावते, मला जसं पाहिजे तसं. ठीक आहे.
असणार आहे. आणि आता किती वाजले ते लक्षात ठेवायचंय. आता आपण स्टार्ट केले, 5 मिनिटं झाली असतील आपल्याला, राईट? येस, बिकॉज मध्ये डिटेक्ट झाला. सो आता आपल्याला हे स्टार्ट करून 5 मिनिटं झालेली आहेत. सो जेव्हा तुम्ही हायलाइट चेक कराल तेव्हा पहिले या 2 बटनचं चेक करायचं, ही पहिले आणि नंतर अशा वाईज चेक करायचं, बिकॉज त्याचं पहिलं टाइम होत आलं असेल म्हणजे. ते 20 मिनिटं ठेवू शकता, बट जर तुमचे केस पातळ असतील तर प्लीज गाईज रिक्वेस्ट आहे माझी की 5-5 मिनिटाला चेक करा किती कलर येतोय वगैरे. आपण भेटूया आफ्टर हेअर वॉश, सो बघूया कसा कलर आलाय. हे गाईज, जस्ट माझे हेअर वॉश करून झालेले आहेत अँड मी पण खूप एक्सायटेड आहे की हे कसं दिसतंय अँड कसं झालंय हे बघण्यासाठी. बट आता मी पटकन जाते कारण का आता माझ्याकडे वेळ नाही, आता रात्रीचे वाजलेत 6 वाजा अँड मला पटकन माझे हेअर जे आहेत ते ड्राय करायला लागतील. सो मी यूज करणार आहे हेअर ड्राय आज पटकन. मी कधी यूज करत नाही हेअर ड्राय कारण का त्यांनी मला असं वाटतं, मला तरी असं वाटतं नाही ते जास्त यूज नाही करत मशीन एंड ऑल. मी हेअर माझे नॅचरली सुकून देते नेहमी, पण आता वेळ नाहीये मला आणि पूर्ण कम्प्लीट करायचं शूट. सो मी पटकन हेअर ड्रायनी केस सुकवते माझे अँड पटकन भेटू आपण. सो लेट्स गो. सो गाईज, माझी वायर फक्त इथपर्यंतच येते म्हणजे आता कुठे लग्नाला वगैरे गेली असेल आणि पटकन आपले हेअर आपल्याला ड्राय करायचे असतील तरच मी हे फिलिप्सचं जे वायर आहे ते यूज करते, नाहीतर मी कधीच यूज करत नाही गाईज. माझी वायर इथपर्यंतच येते अशी. सो गाईज, तुम्ही बघताय हा स्ट्रगल व्हिडिओ शूट करायचा, तर हा असा स्ट्रगल असतो बिकॉज मला तुमच्याशी बोलायचं पण आहे मधून मधून आणि मला माझे केसही सुकवायचे आहेत. सो हे असं स्ट्रगल करावं लागतं गाईज. सो पिन परत निघालेली आहे गाईज अँड मला असं वाटतं आता इनफ आहे तुम्हाला बघण्यासाठी माझे हायलाइट. सो गाईज सी, वाव. Chase you until the moonlight. Baby, I don't wanna have to go another night without you by my. How can I lose you now? कसा वाटलं माझा हायलाइट? प्लीज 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 कमेंट सेक्शन मध्ये कमेंट करून मला नक्की सांगा गाईज प्लीज. कारण तुमच्या कमेंट्स येत नाही, खूप जण डीएम्स करतात व्हॉट्सअप इंस्टाग्रामवर, पण प्लीज गाईज कमेंट्स करा माझ्या व्हिडिओवर. अँड तुम्ही जर नवीन असाल माझ्या चॅनलवर तर प्लीज खाली सबस्क्राईब करा पहिले माझ्या चॅनलला. अँड ही व्हिडिओ आवडली असेल तर ही गर्ल्स ग्रुपमध्ये शेअर करा, बिकॉज बाहेर पार्लरमध्ये खरंच खूप पैसे घेतात. मला तरी असं वाटतं की 200 रुपये एका फक्त बटचे म्हणजे खूप जास्त कॉस्ट झाली असं मला वाटतं. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज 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 पहिले खाली जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा अँड तो बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा, बिकॉज मी जेव्हा तुमच्यासाठी अशा नवीन नवीन व्हिडिओ आणत जाईल तेव्हा तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येईल. सो गाईज, गाईज तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब टू माय चॅनल. भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये. बाय.